Let me welcome you all to this lecture. And या lecture मध्ये we will be winding up the topic which we were discussing since last week. कुठला तो? आपण काय बघतोय? It is William Wordsworth's theory of poetic diction. ठीक आहे. Theory of poetic diction मध्ये आपलं कुठपर्यंत काय काय झालंय? Can you summarize the things? Hello? Will you be able to summarize? Anybody? Poetic diction म्हणजे काय होत आहे? आदित्य? लँग्वेज ऑफ पोएट. एक्झॅक्टली. ठीक आहे. आणि ते आपल्याला पण बरं तुम्हाला स्क्रीन दिसते का? Is the screen visible to you all? So this is the screen. दिसते का स्क्रीन रे पुरानो? येस आता येस, व्हेरी गुड. तर आज आपण हे लेक्चरचा आपला हा जो टॉपिक आहे ना तो आज आपण इथे वाइंड अप करणार आहोत. And see the points which we have discussed till today is we have given you the introduction of Wordsworth. इंट्रोडक्शन आपण आपलं झालंय. देन वी हॅव सीन द थिअरी ऑफ पोएटिक डिक्शन काय होती आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कुठल्या कुठल्या प्रकारचे व्ह्यूज आणि ओपिनियन्स होते. दॅट इज सो कॉल्ड कॉन्ट्राडिक्टरी. कशा पद्धतीने न्यू क्लासिकलचे होते आणि कशा पद्धतीने रोमॅन्टिक पोएट्स हे डिफर करतात in terms of language of poetry, in terms of diction, and the very concept of poetry, according to this romantics, were very different one. त्याच्यानंतर we have seen that the notion of poetic diction, poetry ची language ही जी एक विशिष्ट एक specific आहे, which is far different from ordinary language. Day to day language चे शब्द किंवा जे काही टर्मिनॉलॉजीज किंवा ग्लोसरी हे पोएट्री मध्ये यूज नाही करायचे आणि ज्या पद्धतीने नियम घालून दिलेले आहेत किंवा ज्या पद्धतीने एन्सियंट्स लिहिलेले आहेत म्हणजे त्याच पद्धतीने त्यांना स्ट्रिक्टली फॉलो करत जर कविता केली तरच त्याला आपण कविता म्हणतो. अदरवाइज वी शुड नॉट कॉल इट ॲज अ गुड पोएम. हे जे काही नोशन होतं ह्या नोशनला त्यांनी छेद लावला रोमॅन्टिक लोकांनी. हे आपण पाहिलेलं आहे. सो दॅट इज थिअरी ऑफ डिक्शन. आपण त्याच्यामध्ये बघितलेलं होतं. देन वी हॅव सीन दिस सब्जेक्ट्स अँड थीम्स. हे पण आपण बघितलं होतं. सब्जेक्ट्स अँड थीम्स म्हणजेच काय की as far as neoclassical poetry was concerned, neoclassical poetry kashi hoti? It was city based, urban based, and it was dedicated किंवा it was specially written for and on the city life London. ठीक आहे. म्हणजे अर्बन बेस्ड किंवा फॅशनेबल लॉर्ड्स अँड लेडीज ऑफ इंग्लंड किंवा त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली जर म्हटलं तर लंडन. कारण काय होतं न्यू क्लासिकल एज मध्ये त्या पर्टिक्युलर एज मध्ये काय झालं होतं दॅट वॉज the age of fashion, age of morals, age of etiquettes and manners. ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्याचं लँडमार्क होतं किंवा दॅट वॉज टू बी कॉल्ड ॲज हॉलमार्क ऑफ दॅट पर्टिक्युलर पिरियड. बट वेअर ॲज आपण जेव्हा रोमॅन्टिक लिटरेचर म्हणतो किंवा रोमॅन्टिसिझम जेव्हा आपण म्हणतो ते रोमॅन्टिसिझम ज्या काही गोष्टी शोई आहेत, ज्या काही गोष्टी द थिंग्स विच आर डेकोरेटिव्ह, द थिंग्स विच आर फॉली किंवा असं वरवरचं आहे म्हणजे सुपरफिशियल लेवलचं आहे ते डेप्थ ज्या ज्या गोष्टीमध्ये नाहीये, डुप्लिकसी ज्या ज्या गोष्टीमध्ये आहे त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी काय केलं रिजेक्ट केला. आणि रोमॅन्टिसिझमचा आणखी कॅरेक्टरिस्टिक जर कुठला असेल तर मेनी ऑफ द पोएट्स दे प्रीच्ड अस बॅक टू नेचर. कळतं तुम्हाला? म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला जाण्यासाठी ते प्रवृत्त करतात. सो दिस इज सब्जेक्ट आणि थीम जर म्हटलं ऍज फार एज इट्स रोमॅन्टिक लिटरेचर किंवा रोमॅन्टिसिझम इज कन्सर्न, सब्जेक्ट आणि थीम्स कुठले होते अशा पद्धतीचे त्यांनी थीम्स त्यांनी दे ट्राईड देअर हँड्स इन सी इन ईच अँड एव्हरी काइंड ऑफ से नॅचरल ऑब्जेक्ट्स ज्याचा आपण फक्त विचार सुद्धा करत नाही अशा सुद्धा गोष्टींवरती ह्या रोमॅन्टिक लोकांनी कविता लिहून ठेवलेल्या आहेत. सो इन दिस पर्टिक्युलर चॅप्टर वी विल बी डिस्कसिंग दिस पॉइंट. कळतं तुम्हाला? दिसतंय का तुम्हाला? हे सब्जेक्ट आणि थीम्स पोएट्रीच्या. त्याच्यानंतर वर्ड्सवर्थची जी काही कन्सेप्शन आहे थिअरी ऑफ पोएट्री, कन्सेप्शन ऑफ पोएट्री म्हणजेच काय, देन व्हॉट माइट बी द डेफिनेशन ऑफ पोएट्री, हाऊ अ पोएट शुड कंपोज अ पोएम आणि व्हॉट आर द स्टेजेस दॅट टेक्स प्लेस व्हाईल शेपिंग ऑफ अ पोएम. जेव्हा एखादी कविता कशा पद्धतीने कवीच्या मनामध्ये
उगम पावते आणि त्याचं कशा पद्धतीनं कविता ही नावारूपाला येते किंवा त्या कवितेचं फलित म्हणजे कशा पद्धतीने कविता कवी ह्या कविता लिहू शकतो. ते कुठल्या कुठल्या स्टेजेस मधून कवितेची त्या कवीच्या मनामध्ये त्याच्या भावना, त्याचे विचार कुठल्या ह्याच्यामधून जातात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण त्याच्यानंतर वी विल सी द प्रोसेस ऑफ पोएटिक कंपोजिशन. याच्यामध्ये थिअरी ऑफ पोएट्री कशा पद्धतीने कविता जी आहे लिहिली जाते फ्रॉम अ पोएट आपण हे बघणार आहोत. ठीक आहे. सो लेट अस स्टार्ट विथ सब्जेक्ट्स आणि themes. Just copy 5.2.2 है ना? Okay. So here is it. If you could see this out. आणि आपलं last lecture ला I think we have seen this. He talks of rustic language. He talks of humble life. ठीक आहे. हे बघितलं होतं बरोबर ना? आणि as far as त्याचे जे व्ह्यूज आहेत, एक मिनिट. हे झालं ना रे आपलं? दिस वी हॅव सीन हो प्रॉब्लेम. झालं. येस येस. आणि हे एक महत्वाचं बघा लक्षात घ्या, थोडंसं मी सांगायचं राहून गेलं. कवितेमध्ये एक कॉमन लँग्वेज मध्ये म्हणजे लेमन जे जे माणसं कवी नाहीत किंवा ज्यांना अजिबात लिटरेचरचा गंध नाहीये अशा लोकांच्या मते ना कविता म्हणजे समथिंग विच इज हॅव्हिंग लाईक अ पेक्युलियर टाइप ऑफ लँग्वेज. त्याच्यामध्ये काव्य असतं, छंद असतं, रिदम असतं, राईम असतं आणि समथिंग विच इज व्हेरी मेलोडियस, विच इज विच साऊंड व्हेरी स्वीट टू आवर इयर्स आणि ते प्लीज करतं. हे अशा पद्धतीच लिहिले गेलेली एखादी कुठली कलाकृती म्हणजेच काय आपण त्याला कविता असे म्हणतो. आणि एक त्याला म्हणतो आपण एक नॉर्मली जर आपण विचार केला तर कविता जर काय बनवत असेल तर ते द यूज ऑफ लँग्वेज आणि त्यातल्या त्यात कशा पद्धतीने लाईन्स लिहिले गेलेले आहेत आणि कशा पद्धतीने कवीनी ते लाईन लिहित असताना त्या शब्दांचा त्यांनी कशा पद्धतीने वापर केलाय त्यातल्या त्यात. आणि कॉमन लोकांना समजतं काय, फक्त यमक आणि छंद समजतं. त्याच्यामुळे काय काय झालं की कविता करणं म्हणजे फक्त यमक जुळवणे म्हणजे यमक जुळवणे असं होतं का, तर अजिबात नाहीये. म्हणजे इथं वर्ड्सवर्थचे काही व्ह्यूज आहेत. ही टॉक्स अबाउट मीटर आणि राईम ह्या दोन्ही दोन्ही गोष्टीबद्दल बोलतो. तर याच्यामध्ये अशी गोष्ट आपल्याला म्हणता येईल की फक्त यमक जुळवणं किंवा मीटरमध्ये किंवा लयबद्ध पद्धतीने जर आपण कंपोजिशन जर केलं तर त्याला आपण कविता म्हणू शकतो का, तर अजिबात नाही. कवितेचा मुळात उगम कुठून होतो, तर ह्युमन पॅशन मधून होतो. आणि पॅशन कुठे असतात, आपल्या हार्ट फेल्ट म्हणजे हृदयाच्या एकदम तळाशी असतात. ठीक आहे. सो इट इज लाईक द हार्ट फेल्ट जे काही इमोशन्स आहेत ते इमोशन्स त्या प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला दिसले पाहिजे. हा, म्हणजे वर्ड्सवर्थ असं म्हणतो की ही नेव्हर कन्सिडर्स की मीटर एक एसेन्शियल टू पोएट्री आहे. म्हणजे रिदम असेल किंवा राईम असेल किंवा एक लयबद्धता असेल हे असायलाच पाहिजे असं कवी आपला वर्ड्सवर्थ अजिबात विचार करत नाही. ऍज फार एज मीटर आणि राईम कन्सर्न जर असेल तर तो काय म्हणतो, ही रिगार्ड्स इट ऍज अ मेरली प्लेजर सुपर ऍडेड. म्हणजे बोलत असताना किंवा ऐकत असताना किंवा वाचत असताना जर काव्यात्मक पद्धतीने जर लिहिलं गेलेलं असेल किंवा मीटर आणि राईमचा जर वापर केला असेल तर फक्त आपल्याला एक एक रिदमिक साऊंड पॅटर्न आपल्याला आपल्याला लक्षात येतं आणि आपल्याला ते ऐकायला चांगलं वाटतं, एक प्लेजरेबल वाटायला लागतं. ठीक आहे. इथं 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 या ठिकाणी हा वर्ड्सवर्थ म्हणतो बघा, हा काय म्हणतो, वर्ड्सवर्थ नेव्हर कन्सिडर्स मीटर. ओके. मीटर मीटर म्हणजेच काय, लयबद्धता एखाद्या शब्दामधली किंवा एखाद्या कुठल्याही कवितेमधली. हे मीटर हे एसेन्शियल आहे का, तर दॅट इज नॉट ॲज एसेन्शियल ॲज द इमोशन्स ऑफ अ पोएट विच ही विशेस टू कम्युनिकेट विथ हिज रीडर्स. ठीक आहे. सो मीटर हे दिस इज नॉट अ फंडामेंटल ऑफ एनी सॉर्ट ऑफ पोएम. तो काय म्हणतो, ही रिगार्ड्स इट ॲज अ मेरली प्लेजर सुपर ॲडेड. मग मीटरचा काय उपयोग आहे कुठल्या पण कवितेमध्ये, मीटर वापरल्यानंतर किंवा राईम आणि रिदमचा वापर केल्यानंतर फक्त त्या कवितेला एक प्रकारचं एक प्लेजर हे वाचकांना आणि श्रोत्यांना आपल्याला दिसून येतं. ह्याच्यापेक्षा पलीकडे काय आहे का, तर नाही. बट ऑल द सेम ही अलाउज इट्स यूज. पण मग मीटरनी लिहायलाच पाहिजे का, तर गरज नाही. पण मीटरचा वापर करायला पाहिजे का, सो ही सेज येस. ठीक आहे. बट ऑल द सेम ही अलाउज इट्स यूज. मीटर ही यूज करा पण कराच असं नाहीये.
while he rejects the use of poetic diction. म्हणजे जेव्हा जेव्हा पोएटिक डिक्शन मध्ये आपण मीटरचा वापर कंपल्सरीली करायचा का, तर असं करण्याची आवश्यकता आहे का, तर ते विल्यम वर्ड्स म्हणतो नाही. ठीक आहे. मीटर इज नीडेड इन पोएट्री. मग मीटरचं काय फंक्शन आहे कुठल्या पण कवितेमध्ये, फक्त आणि फक्त काय करतंय, पोएट्रीमध्ये हायटन आणि इम्प्रूव्ह द प्लेजर. ठीक आहे. प्लेजर सुपर ऍडेड आपण या ठिकाणी आताच बघितलेलं आहे. ठीक आहे. मीटरच्या माध्यमातून काय होतं, की एखाद्या कवितेमध्ये वाचकांना एक एक हायटन आणि इम्प्रूव्ह द प्लेजर, म्हणजे जे काव्यात्मक जी एन्जॉयमेंट आहे, जे वाचक आणि जे श्रोते ज्यांना चांगलं वाटतं, तर ती जी फिलिंग आहे, ती फिलिंग फक्त काय करतं, सुपर ऍड करण्याचा प्रयत्न करत असतं बाय मेकिंग यूज ऑफ दिस मीटर. ठीक आहे. बट मीटर should be coexisted with the content of the poem. सर्वात महत्वाचं काय असेल तर तो कंटेंट त्या कवितेचा महत्वाचा आहे. त्या कवितेमध्ये कुठल्या प्रकारच्या भाषा वापरल्या, त्याच्यापेक्षा पलीकडे कुठल्या भावना आणि कशा प्रकारच्या भावना कवी कुठल्या शब्दाच्या माध्यमातून व्यक्त करतोय, हे फार महत्वाचं आहे. आणि त्याच्या सबसायडरी म्हणजे अलॉंग विथ दॅट एक सबस्टिट्यूट म्हणून आपण काय करू शकतो, एक ऑर्नामेंटेशन म्हणून आपण काय करू शकतो, वी कॅन मेक यूज ऑफ दिस मीटर. कंपल्शन आहे का मीटर वापरायचं, तर अजिबात नाही. देन की व्हॉट ही सेज की मीटर यील्ड्स अ युनिक काइंड ऑफ प्लेजर. मीटरच्या वापरामुळे काय होतं, एक विशिष्ट प्रकारचं प्लेजर त्या कवितेमध्ये तयार होतं. इव्हन इन पॅथेटिक सिच्युएशन, म्हणजे कितीही पॅथेटिक सिच्युएशन वरती जर कविता असली, म्हणजे कवितेचा विषय कितीही पॅथेटिक असला, पॅथेटिक म्हणजेच काय, म्हणजे किळसवाणं जरी असलं, तिरस्कारणीय जरी असलं, तर त्याच्यावरती जर सुद्धा आपण जर योग्य पद्धतीने मीटर जर आपण वापर केलो, चांगल्या पद्धतीने जर आपण शब्दांची जुळवाजुळव, रिदम, राईम, मीटर आणि जे काही लयबद्धते जर आपण त्याच्यामध्ये आणली, तर एक प्रकारचे विशिष्ट पद्धतीचे एक प्लेजर त्या मीटरच्या माध्यमातून एक कवी त्या कवितेमध्ये जागृत करू शकतं. देन ही रिजेक्ट्स पोएटिक डिक्शन बिकॉज इट इज आर्टिफिशियल. मग ह्या सगळ्या गोष्टी व्हॉट ही सेज, मीटर बद्दल तो बोलत असताना तो काय म्हणतो, ऍज फार ऍज विल्यम वर्ड्सवर्थची जी काही पोएटिक थेरी ऑफ पोएटिक डिक्शन आहे, तो काय करतोय, ही इज रिजेक्टिंग, म्हणजे ही रिजेक्ट्स द पोएटिक डिक्शन बिकॉज इट इज आर्टिफिशियल. किती जरी केलं तर ते मीटर कसं आहे, आर्टिफिशियल आहे. ठीक आहे. कॅप्रिशियस आहे आणि लॉलेस आहे. अँड ही अलाउज द यूज ऑफ मीटर फॉर मीटर obeys definite laws and its use is sanctioned by tradition and authority. म्हणजे ओढून ताणून मीटर न वापरता जर खरंच आवश्यकता असेल आणि ज्या पद्धतीने ट्रॅडिशनच्या माध्यमातून किंवा अथॉरिटीच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे एक कॉमन मीटरचे प्रकार आहेत, आणि त्याच पद्धतीचे रिदम, राईम, व्हॉट एव्हर जे काही ऑर्नामेंटल गोष्टी आहेत, आपण ते आपल्या कवितेच्या माध्यमातून, मीटरच्या माध्यमातून आपण ते यूज करू शकतो. दिस इज ऑल ही वॉन्टेड टू से अबाउट दिस मीटरच्या बद्दल तो असं बोलत होता. अँड ऍज फार ऍज दिस सब्जेक्ट्स अँड थीम्स ऑफ पोएट्री, सब्जेक्ट कुठले कुठले होते, आपण थोडंसं आणखी एकदा धावती आपण त्याच्यावरती नजर टाकूयात. ऍज फार ऍज दिस सब्जेक्ट्स अँड थीम्स ऑफ पोएट्री, त्याच्यामध्ये तो काय म्हणतोय बघा. म्हणजे आयडियल सब्जेक्ट मॅटर कुठला असला पाहिजे, हा डिबेटचा इश्यू होता. दोन आपण बघितलं होतं की सिन्स द हिस्ट्री, थ्रू आउट द हिस्ट्री ऑफ इंग्लिश लिटरी क्रिटिसिझम, किंवा अगदी अरिस्टॉटलच्या काळापासून कवितेचा विषय, प्रॉपर विषय कुठला असायला पाहिजे, याच्यावरती बरेचसे प्रश्न येतात. म्हणजे ह्याच्याबद्दल बरेचसे मतं आणि मतभिन्नता आपल्याला दिसून येते. त्याच्यावरती वर्ड्सवर्थ जो आहे ना, हे प्रपोजेस अ सिम्पल आन्सर. म्हणजे वर्ड्सवर्थ कडे या मोठ्या प्रश्नाचं एक अतिशय सिंपल असं उत्तर आहे. तो काय म्हणतो, ही ऍडव्होकेट्स द प्रोजेक्शन ऑफ द लाईफ ऑफ हंबल रस्टिक, काय म्हणतोय, what should be the subject according to विल्यम वर्ड्सवर्थ. तर तो काय म्हणतोय की द प्रोजेक्शन म्हणजे पोर्ट्रेयल, सादरीकरण कुणाचं, द लाईफ ऑफ हंबल रस्टिक पीपल ऍज द मोस्ट अप्रोप्रिएट मॅटर ऑफ पोएट्री. कळतंय, कुठल्याही कवितेचं सब्जेक्ट कुठला असलं पाहिजे, प्रॉपर सब्जेक्ट ऑफ पोएट्री कुठला आहे, द प्रोजेक्शन ऑफ लाईफ ऑफ हंबल अँड रस्टिक पीपल. म्हणजे ग्रामीण भागातले हंबल जे लोक आहेत, रस्टिक पीपलचं आयुष्य ज्या पद्धतीने ते जगतात, आणि त्याच पद्धतीने, त्याच भाषेमध्ये, त्याच मॅटरमध्ये, त्याच फॉर्मॅटमध्ये जेव्हा आपण लिहितो, तर दॅट शुड बी कॉल्ड एज द प्रॉपर सब्जेक्ट्स ऑफ पोएट्री. then we could say that Wordsworth had a deep influence of ideas. मला सांगितलं होतं की वर्ड्सवर्थ कशाहून फ्रेंच रेव्होल्युशनच्या म्हणजे वर्ड्सवर्थ वरती फ्रेंच रेव्होल्युशनचा खूप मोठा इम्पॅक्ट होता. रादर ही वॉज इन्फ्लुएन्स्ड बाय द आयडियाज ऑफ फ्रेंच रेव्होल्युशन, ज्या फ्रेंच रेव्होल्युशननी
जे काही तत्व जगाला दिली त्याच्यावरती हा भारावून गेला होता. आणि ही वॉन्टेड टू ब्रिंग ऑल दोज philosophies, all those principles into literature also, and specifically in the poetry also. हे नोबेल सॅव्हेज त्याच्यावरती त्याचा भर होता, आपण हे बघितलं होतं. ठीक आहे. अँड ही से, बघा तो काय म्हणतोय, whenever he tries to talk about nature, तो काय म्हणतो, Wordsworth seems to share the belief that evil has its roots in man's distancing himself away from the nature, and his suggested solution is return to nature, mother earth. म्हणजे माणसामध्ये जे घाण आहे, जे एव्हिल आहे, जे दुष्टता आहे, ते कशामुळे आपल्या माणसा आपल्या मनामध्ये घर केलेली आहे. द ओनली रिझन ऑफ बिहाइंड दिस इज माणसाने स्वतःला निसर्गापासून थोडंसं अलूफ ठेवलंय, थोडंसं दूर ठेवलंय. आणि ह्याच्यावरती एकच उपाय कुठला आहे, जर माणसाला निसर्गाच्या सानिध्यात जाणं, हाच त्याच्यावरती एक उपाय. म्हणजे माणसाच्या मनामधून जे काही एव्हिल आहे, जी काही दुष्टता आहे, जी काही घाण आहे, जर ती घाण बाहेर टाकायची जर असेल आणि आपलं मन ऍज प्युअर ऍज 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 द नेचर जर ठेवायचं असेल, तर आपल्याला काय करायला पाहिजे, वी हॅव टू रिटर्न टू द नेचर, दॅट इज मदर अर्थ. हा असतो या ठिकाणी what he gives us the solution of this thing. And his glorification of the rustics is a result of the convention that the rustics live close to nature. आणि तो काय म्हणतोय, ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये ना तेवढं एव्हिल नसतं जितकं एव्हिल शहरी भागातल्या लोकांमध्ये असतं. दॅट इज वाय ही ग्लोरिफाईज द रस्टिक पीपल. कळतं तुम्हाला? त्याच्या म्हणजे वर्ड्सवर्थला ग्रामीण भागातल्या लोकांबद्दल फार अप्रूप आहे. आणि ही हेट्स द सिटी पीपल. द रिझन बिहाइंड, कारण तो म्हणतो की शहरी भागातल्या लोकांमध्ये एक प्रकारचा एव्हिल आहे त्यांच्या मनामध्ये, आणि ते कधीच मनातून कुठली गोष्ट करू शकत नाही, कारण त्यांचं मनच मुळात कसं आहे, पॉल्युटेड आहे आणि अपवित्र आहे. रिझन असं आहे की शहरी भागातल्या लोकांनी काय केलंय, स्वतःला नेचर पासून दूर ठेवलंय. आणि वेअर ॲज रस्टिक पीपल, विलेज पीपल किंवा डाऊन ट्रॉडन जे लोक आहेत, त्यांची नाळ आणखी निसर्गापासून तुटलेली आहे का, तर नाहीये. दॅट इज वाय त्यांचं माइंड, त्यांचं सोल, त्यांचं हार्ट कसं आहे, प्युअर आहे ऍज कम्पेअर्ड टू द अर्बन पीपल. कळतंय? त्याच्यानंतर बघा, वर्ड्सवर्थ ऑल्सो स्ट्रॉंगली फेल्ट दॅट द पोएट्री ऑफ द सुडो क्लासिकल स्कूल वॉज आर्टिफिशियल अँड नॅचरल. आपण बघितलेलं आहे की सुडो क्लासिकल किंवा न्यू क्लासिकल स्कूलची जी पोएट्री होती किंवा तत्कालीन जी पोएट्री होती, ती कशी होती, खूप आर्टिफिशियल आणि अननॅचरल होती, असं विलियम वर्ड्सवर्थला वाटतं. आणि दुसरी गोष्ट पण अशी आहे की न्यू क्लासिकल जी पोएट्री आहे, त्यांच्या कवितेचे विषय सुद्धा कसे होते, फार लिमिटेड होते त्याचे थीम्स. ठीक आहे. आणि इट वॉज रिस्ट्रिक्टेड एक्सक्लुझिव्हली टू द आर्टिफिशियल अँड अननॅचरल लाईफ ऑफ फॅशनेबल लॉर्ड्स अँड लेडीज ऑफ द सिटी ऑफ लंडन. आणि जास्तीत जास्त थीम्स न्यू क्लासिकलच्या कुठल्या होत्या, तर द सिटी लाईफ ऑफ लंडन, लक्षात घ्या. त्यातल्या त्यात कोणाचं, फॅशनेबल लेडीज अँड लॉर्ड्स, आणि त्यांचं ज्या पद्धतीचं आर्टिफिशियल आणि अननॅचरल लाईफ होतं, त्यांचे एटिकेट्स, त्यांचे मॅनरिझम, ह्या सगळ्या गोष्टी कशा फेक, कशा आर्टिफिशियल आणि अननॅचरल आहेत. त्यातल्या त्यात सिटी ऑफ लंडन मधल्या लोकांच्या ह्या थीम वरती मॅक्झिमम कविता आपल्याला किंवा मॅक्झिमम जे लिटरेचर आहे ते आपल्याला दिसून येतं ऑफ न्यू क्लासिकल. ठीक आहे. इट डिड नॉट केअर. आणि ते जे फॅशनेबल जे लोक होते लंडन मध्ये राहणारे, दे लिस्ट बॉदर्ड अबाउट द ब्युटी ऑफ द नेचर. त्यांचं मन कधी निसर्गामध्ये कधी रमलंच नाही. निसर्गामध्ये रमलं नाही म्हणजेच काय, त्यांच्यामध्ये हंबल किंवा ह्युमॅनिटी होती का, तर अजिबात नाही. म्हणजे जी हंबल ह्युमॅनिटी जी आपल्याला लाईफ ऑफ कुणामध्ये, फार्मर्स, शेफर्ड्स, वूड कटर्स एक्सेट्रा, म्हणजे ग्रामीण भागामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये जे लोक राहतात, ठीक आहे, त्या लोकांमध्ये ज्या पद्धतीचं एक आत्मीयता, एक ह्युमॅनिटी, एक मानवतावाद जो दिसतो, तशा गोष्टी आपल्याला शहरी भागातल्या लोकांमध्ये दिसत नाही. त्याच्यामुळं तो म्हणतो की व्हॉट ही सेज दॅट इन्स्टेड ऑफ रायटिंग द पोएम्स, इन्स्टेड ऑफ रायटिंग एनिथिंग, द पोएम्स ऑन द थीम्स ऑफ फॅशनेबल लॉर्ड्स अँड लेडीज ऑफ सिटी ऑफ लंडन, ज्यांचं आयुष्य आर्टिफिशियल आणि अननॅचरल आहे, त्याच्याऐवजी वाय डोंट वी ट्राय रायटिंग फॉर द लाईफ ऑफ फार्मर्स अँड शेफर्ड्स अँड वूड कटर्स, जे त्यांचं आयुष्य अगदी सिंपल आणि नॅचरल लँडस्केप मध्ये राहतात, जे निसर्गाच्या सानिध्यात राहतात, इन द वेअर द होल ऑफ द मॅक्झिमम ऑफ देअर लाईफ दे स्पेंड इन द नॅचरल लाईफ, किंवा त्यांच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते काय करत असतात, त्यांचं आयुष्य ते व्यतीत करत असतात. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की इंग्लिश पोएट्री बाय टेकिंग द थीम्स सो कॉल्ड हंबल अँड रस्टिक लाईफ, ही काय झाली, थीम झाली रोमॅन्टिसिझमची. कळतं तुम्हाला? रोमॅन्टिसिझमची थीम कुठली आहे? The themes, as far as the themes are concerned,
द हंबल अँड रस्टिक लाईफ ऑफ कुणाचं फार्मर्स, शेफर्ड्स अँड वूड कटर्स एक्सेट्रा. द रिझन बिहाइंड बिकॉज त्यांचं लाईफ कसं आहे, सिम्पल आहे आणि दे लिव्ह इन द लॅप ऑफ द नेचर. कळतंय? आणि तो हे पण म्हणतोय वाय ही हॅज चोजन दिस वन, ही क्लेम्स दॅट द एसेन्शियल पॅशन्स ऑफ ह्युमन हार्ट युजली फाइंड फ्री अँड अनस्ट्रेन्ड एक्सप्रेशन्स इन हंबल लाईफ ओनली. तो काय म्हणतोय, कविता लिहिण्यासाठी काय लागतात, पॅशन्स लागतात, इमोशन्स लागतात, आणि इमोशन्स हे शहरी भागातल्या लोकांमध्ये नसतं. ते इमोशन्स कोणाकडे भेटतात आपल्याला, ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये दिसतात. त्याच्यामुळं ही थिंक्स दॅट लँग्वेज सुद्धा कुठली असली पाहिजे, रस्टिक लँग्वेज असली पाहिजे, बट इट शुड बी सम प्युरिफाईड वन. ऍज इट इज न लिहिता त्याच्यामध्ये थोडेसे मॉडिफिकेशन करून आपल्याला ते लिहायला पाहिजे. आपण हे बघितलं होतं बघा काल. यू कॅन रीड दिस बाय युअर ओन. ठीक आहे, थोडंसं आपण पुढे जाऊयात. आय थिंक वी हॅव सीन दिस. वर्ड्सवर्थची जी कन्सेप्शन होती बघा, ऍज फार एज दिस कन्सेप्शन ऑफ पोएट्री, ह्याच्यामध्ये दोनच गोष्टी तुम्हाला सांगतो फार महत्वाच्या. वर्ड्सवर्थ काय म्हणतोय, त्याचं जे काही पोएट्री बद्दलचं नेचर, फंक्शन्स आणि म्हणजे पोएट कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्यांनी या प्रिफेस मध्ये खूप सविस्तर त्यांनी लिहून ठेवलेला आहे. रादर त्याची जी फिलॉसॉफी आहे, त्याची जी थिअरी आहे विल्यम वर्ड्सवर्थची अबाउट पोएट्री अँड पोएटिक क्रिएशन, हे सगळं कशावरती आपल्याला दिसून येतं, त्याच्यामध्ये दिसून येतं त्याचे प्रिफेस मध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी त्या दिसून येतात. व्हॉट ही सेज दॅट, आणि हे कवितेची फार फार फेमस डेफिनेशन आहे विल्यम वर्ड्सवर्थची. तो काय म्हणतोय, पोएट्री इज अ स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो ऑफ पॉवरफुल फिलिंग्स. पुढे असं ऍड करतो आपण, पोएट्री इज अ स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो ऑफ पॉवरफुल फिलिंग्स रिकलेक्टेड इन ट्रँक्विलिटी. लक्षात घ्या, पोएट्री काय, एक स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो आहे. ओव्हरफ्लो कळतो तुम्हाला? ओव्हरफ्लो म्हणजेच काय, तुम्ही किती जरी त्याला दाबण्याचा प्रयत्न केला तर ते फोर्सफुली बाहेर पडतं. त्याला म्हणतो आपण ओव्हरफ्लो म्हणतो आपण त्याला. फ्लो वेगळा आणि ओव्हरफ्लो वेगळा आहे. म्हणजे उतू जाणं आपण त्याला, म्हणजे दुसऱ्या अतिशय सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये जर म्हणायचं तर उतू जाणे. काय, फिलिंग्स कशा आहेत, त्या पॉवरफुल आहेत. आणि ओव्हरफ्लो कसं पाहिजे, स्पॉन्टेनियस पाहिजे, त्याच्यामध्ये ब्रेक अजिबात असता कामा नाही. ठीक आहे, ह्या गोष्टी आहेत. मी पाठ करायला पाहिजे, तुमच्या लक्षात कम्प्लिटली असला पाहिजे. ऍज फार एज वर्ड्सवर्थची पोएट्रीची डेफिनेशन कशी आहे, पोएट्री इज अ स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो ऑफ पॉवरफुल फिलिंग्स आहे, रिकलेक्टेड इन ट्रँक्विलिटी. आणि पोएट्रीचं उगम कुठं होतं, पोएट्रीचा उगम होत आहे इंटरनल फिलिंग्स ऑफ द पोएट. फिलिंग्स कुठे असतात, माणसाच्या हृदयात असतात. ठीक आहे, आणि इट इज अ मॅटर ऑफ पॅशन, मूड अँड टेम्परामेंट. कविता लिहिणं किंवा कविता म्हणजेच काय, इट इज द मॅटर ऑफ पॅशन, तीव्र भावना, मूड आणि तुमचा टेम्परामेंट, या तीन गोष्टीच्या आधारावरती एखादी कविता लिहिली जाऊ शकते. when the mood is on him, जेव्हा आपण त्या मूड मध्ये असतो, इट फ्लोज नॅचरली विदाउट एनी लेबर. म्हणजे जेव्हा आपण अभ्यासाच्या मूड मध्ये असतो, तुला कुणी तुम्हाला मारून बसवण्याची अभ्यासाला आवश्यकता असते का, तर नाही, आपला अभ्यास खूप छान होतो. अगदी त्याच पद्धतीने जर एखादा कवी त्याच्या त्या पर्टिक्युलर मूड मध्ये जर असेल क्रिएशनच्या, तर त्यावेळेस ते कवितेचं जे प्रोडक्शन होतंय ते कसं होतं, फ्लो नॅचरली होतं, विदाउट एनी प्रॉब्लेम, विदाउट एनी हार्डशिप. And poetry, that is true poetry, can never be composed without this proper mood and temperament. मग कविता विदाउट प्रॉपर मूड, विदाउट प्रॉपर टेम्परामेंट, विदाउट प्रॉपर फिलिंग्स हे तयार केली जाऊ शकते का, तर अजिबात नाही. ठीक आहे, फक्त स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो पाहिजे का, तर नाही, त्याच्यामध्ये मूड आणि टेम्परामेंट या दोन्ही गोष्टी पण महत्वाच्या आहेत. इट इज वेल सेड दॅट, इथे बघा हे काय म्हणतोय की विल फार महत्वाचं आहे. द क्लिअर स्प्रिंग्स ऑफ पोएट्री मस्ट फ्लो फ्रीली अँड स्पॉन्टेनियसली. इट कॅनॉट बी मेड टू फ्लो थ्रू आर्टिफिशियली लेड पाईप्स. किती छान हे एक स्टेटमेंट आहे बघा. व्हॉट ही सेज, म्हणजे स्पॉन्टॅनिटी आणि मूड याच्याबद्दल तो जेव्हा बोलत असतोय, व्हेन ही वर्ड्सवर्थ ट्राईज टू एक्सप्लेन दिस, तो छान म्हणतोय, द क्लिअर स्प्रिंग ऑफ पोएट्री, म्हणजे जो धरा आहे कवितेचा, मस्ट फ्लो फ्रीली अँड स्पॉन्टॅनियसली. म्हणजे फ्रीली आणि स्पॉन्टॅनिटीली ते कसं ते वाहत जायला पाहिजे. इट कॅनॉट बी मेड टू फ्लो थ्रू आर्टिफिशियली लेड पाईप्स. पाईपच्या माध्यमातून जरी पाण्याचा सप्लाय आपल्याला आपण बघू शकतो की केला जातो. आणि दुसरं, एक जो असं प्रचंड वेगात वाहणारा झरा आणि पाईप मधून वाहणारं पाणी, या दोघांमध्ये ज्या पद्धतीचा फरक आहे, आणि त्याच पद्धतीचा डिफरन्स आपल्याला या ठिकाणी बघता येईल की कविता लिहिण्यासाठी कुठल्या प्रकारचं स्पॉन्टेनिटी पाहिजे, स्प्रिंग सारखी
नाही की आर्टिफिशियली ज्या पद्धतीने आपण पाईपलाईन करतो किंवा ज्या पद्धतीने आपण पाणी एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो, तशा आर्टिफिशियली लेट पाईपच्या माध्यमातून म्हणजे आर्टिफिशियली शब्दांच्या माध्यमातून ओढून ताणून केले गेलेल्या रिदम राईमच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारची कविता लिहू शकत नाही. ठीक आहे. हा कुणाला टार्गेट करतोय? निओ क्लासिकल किंवा क्लासिसिस्ट लोकांना इज ट्राइंग टू दिस थिंग. आणि ऍज फार एज दिस पोएटिक कंपोजिशन इज कन्सर्न, लक्षात घ्या, पोएट्री कंपोज करण्यासाठी एखादा एक कवी 4 स्टेजेस मधून जातो. हा काय म्हणतो बघा, वन्स अगेन, अ गुड पोएट्री इज नेव्हर इमिजिएट एक्सप्रेशन ऑफ पॉवरफुल फिलिंग. म्हणजे आता लगेच मूड आला लगे बसला असं होतं का? तर अजिबात नाही. अ गुड पोएट मस्ट मेडिएट. तो गंभीर विचार करला पाहिजे, मेडिएट करला पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट घडली, फिलिंग्स आले, म्हणजे लगेच समजा तुम्ही बाईकवरती चालला आणि खूप छान सुंदर एखादं तुम्हाला सिनरी दिसलंय आणि तुमच्यामधले फिलिंग्स, पॉवरफुल फिलिंग्स ब्रेकआउट होतात. म्हणजे तुम्ही गाडी बाजूला ठेवून लगेच लिहायला चालू करणार आहे का? तर नाही. म्हणजे तुम्ही ती जी नॅचरल लँडस्केप आहे किंवा व्हॉट एव्हर द ब्युटी जे तुम्हाला स्ट्राईक केले आहे ते तुमच्या डोक्यामध्ये असले पाहिजे आणि तुम्ही कंटिन्युअसली त्याच्यावरती चिंतन केलं पाहिजे. पॉन्डर ओव्हर देम लॉंग अँड डीपली. आणि बऱ्याच काला म्हणजे भरपूर वेळ घ्यायला पाहिजे, विचार करून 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 त्याच्यावरती चिंतन करायला करत करत गेलं पाहिजे. इन अदर वर्ड्स तो काय म्हणतो, पोएट्री हॅज इट्स ओरिजिन इन इमोशन्स रिकलेक्टेड इन ट्रँक्विलिटी. म्हणजे कवितेचा उगम कुठून होतो? तर इमोशन्सच्या माध्यमातून कवितेचा उगम होतो आणि रिकलेक्टेड इन ट्रँक्विलिटी म्हणजे तिथेच आले आणि तिथेच लिहिले असं नाही. म्हणजे इमोशन्स हे जेव्हा आपण खूप दिवसानंतर कुठेतरी आपण निवांत बसतो आणि आपल्याला रिकलेक्ट होतं, आपल्याला मेमरी म्हणजे आठवतं, जेव्हा आपण एकांतात असतो, ट्रँक्विल आपल्या स्टेजमध्ये असतो, निवांत बसलोय आपण आणि अशा वेळेस अगदी त्याच पद्धतीचे इमोशन्स जेव्हा आपल्या आपल्या मनामध्ये येतात, जेव्हा ते पर्टिक्युलर इमेज बघून, ते पर्टिक्युलर ब्युटी बघून त्यावेळेस आपल्या मनामध्ये जे काही भावना तयार झाल्या होत्या तशाच पद्धतीच्या भावना आपण जेव्हा निवांत क्षणी एका ठिकाणी आपण बसतो, अगदी त्याच पद्धतीचं जर इमोशन जर तयार झाले तर दॅट इज कॉल्ड एज द ओरिजिन. ठीक आहे. पोएट्री इज स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो ऑफ पॉवरफुल फिलिंग्स आहे, बट पोएट्रीचं ओरिजिन कुठे आहे लिहिण्याचं? तर ते इमोशन्स रिकलेक्टेड इन ट्रँक्विलिटी. लक्षात घ्या, इमोशन्स आहेत कुठले? फर्स्ट हँड इमोशन्स आहेत का? नाही. ते जेव्हा आपण निवांत खूप दिवसानंतर निवांत क्षणी कुठे बसतो आणि त्याच पद्धतीचे इमोशन्स आपल्या मनामध्ये विचार केल्यानंतर ते तयार होतात, तिथून कवितेचा उगम होतो. मग ते झाल्यानंतर, उगम झाल्यानंतर 4 स्टेजेस मधून ते इमोशन्स जायला पाहिजेत. पहिली स्टेज आहे ऑब्झर्वेशन, दुसरी स्टेज आहे रिकलेक्शन, तिसरी स्टेज आहे फिल्टरिंग आणि चौथी स्टेज आहे कंपोजिशन. कंपोजिशन आपल्याला माहिती आहे. मग पहिलं म्हणजेच काय? सॉरी, ऑब्झर्वेशन आहे. हे 4 स्टेजेस आहेत. लक्ष, ऑब्झर्वेशन, रिकलेक्शन, फिल्टरिंग आणि कंपोजिशन. हे तुमचं तुम्ही वाचून घ्या. हॅलो हॅलो, कारण वेळ संपत आलेली आहे आपली. उद्या आपण परत वी विल हॅव लेक्चर एट एक्झॅक्टली 10:50 अशा वेळेस आपण घेऊयात. ठीक आहे. थोडंसं वाचून घ्या. उद्या एक 10 मिनिटांमध्ये आपण हे वाइंड अप करू. थोडंसं आपण डिस्कस करू याच्यावरती अँड वी विल स्टार्ट मूव्हिंग टुवर्ड्स द नेक्स्ट चॅप्टर. ओके. हॅलो. ओके. काही अडचण आहे ना? नाही. ओके ओके. चला, आय विल बी concluding. I'll be stopping this now.